फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल उज्ज्वला गरम रेसिपीमध्ये आज आपण आळूच्या पानांची एकदम हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला। इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत। 7 ते 8 पानं आहेत आणि आता ह्याचे आपण बारीक कट करून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने मी बारीक कट करून घेतलेली आहे। आता ही भाजी आपण कुकरमध्ये टाकायची आहे। आपल्याला ही भाजी आता कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये टाकलेली आहे। इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तेही कट करून टाकायचं आहे। एक थोडीशी तूर डाळ आहे ती टाकायची आहे। कच्चे शेंगदाणे आहेत ते पण टाकायचे आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून हे कुकरला लावून घ्यायचं आहे। 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी पूर्ण शिजलेली आहे। त्यानंतर आपण यामध्ये आता यातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे। 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे। चवीपुरतं मीठ आहे टाकलेलं आणि इथे मी 2 चमचे बेसन टाकत आहे। आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच पूर्ण एकजीव गरगटून घ्यायचं आहे। त्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी। इथे मी फोडणीसाठी आता 1 चमचा जिरे मोहरी टाकलेली आहे आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकायची आहे। त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत। हे सर्व फोडणीमध्ये व्यवस्थित तेलात परतून झाल्यानंतर आपली ही जी भाजी आहे ती टाकायची आहे। तुम्ही पाहू शकता भाजी एकदम मस्त झालेली आहे। आता ही भाजी आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं आहे आणि 5 मिनिटापर्यंत आपण ही उकळून घ्यायची आहे। यामधलं पाणी जे आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय। अशा पद्धतीने आपली ही आळूची भाजी तयार झालेली आहे। यालाच आळूचं फदफद देखील म्हणतात। आजची रेसिपी कशी वाटली ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर भेटूया मग अशीच एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नक्की ट्राय करून पहा।